सोडावा आणि या एकांतात स्वच्छंदपणे विहार करावा या एकाच हेतून इथपर्यंत येणं गेलं. कारण मला हा असा एकांत हवा होता. मला ऐकायचा होता आणि म्हणूनच सर इतर मैत्रिणीच्या बोलण्यातून केव्हा इथं आले इतर मैत्रिणीला कळलं सुद्धा नाही. पण तरी पण पहा तरी दूरवर जर पाहिलं असेल तर हिरव्यागार गवताची तणावस्त्र परिधान केलेली पठार असं वाटतं खरं की अंगच रोखून द्यावं आणि निसर्गाचा निर्धार घटकान घटका अशाच त्यापेक्षा चातक चक्रवर चढलो सारे पक्षीला सारे जण आपापल्या पर्यंत जाते. पण हो मी इथं आल्यापासून पाहते मी इथं आल्यानंतर या निसर्गाच्या वातावरणात तऱ्हेतऱ्हेचे बदल होऊ लागले. कुठेतरी ही राजबागाला काहीतरी खाण्यात व्यस्त माझ्याकडे लक्षच नाही यांचा अगदी आनंदाने पानाला लावलाय. मला तर असं वाटतं की जणू काही साऱ्यांना असं वाटलं असेल की एखादी वनपरी झाली की काय आणि म्हणूनच या वनपरीच्या सारी वनराई नटली आहे. हो ही सारी वनराई नटली आहे. कारण काय सांगा वनपरी